जा जाऊन बस जा. आले सकाळी समोर तोंड घेऊन. ह्यांका कसा काय वाटणार नाही, काय समजणार नाही. अरे नालायका, तुला काय अक्कल शिस्त असा काय नाही. टीव्ही बघायला आलायस ना तू. अरे मग बघ ना गपचूप. अगं ए, तुझं तोंड काय शिवलं. आपल्या मुलाला सांभाळता येत नाही तर दुसऱ्याच्या घरी कशाला यायचं, आम्हाला पाठवायला. आणि ह्यांका कसा काय वाटणार नाही, काय माहित नाही. माफ करा, खरंच चुकलं आमचं. परत नाही असं होणार, माफ करा. अरे नालायक पोरा, तुका सांगितलेलं आहे ना मी, गपचूप टीव्ही बघ म्हणान. काय केलंस पाप मध्ये तर आमका. चल आधी पहिलो घरात चल. समजणार नाही अजिबात ते का. पांडुरंगा, चूक झाली रे बाबा. कसा कधी समजतेला काय माहिती. मला नको जेवण, मी नाही जेवणार. काय कित्याक नको जेवण. काय झाला. तो रामदास सांगत होता तो बरोबर होता. खूपच तुका चराब झाली आ. कित्याक नको आता या जेवण. तू एवढं मला मारलं, रामदास काका एवढे ओरडले, मी केलं तरी काय. झाले तुझे प्रश्न सुरू. आई सांग ना, सांग ना. मी फक्त बोलायला गेलो, हे माझं चुकलं. आई काय चूक आहे माझी, सांग ना. अरे जात, आपली जात कमी, त्यांची जात उच्च, म्हणून नाही जाऊ शकत आपण त्यांच्या घरात. मग आपल्याला अशी कमी जात कोणी दिली. आपण पण आपली जात उच्च करून घेऊया. आणि उच्च जात कमी जात कशावरून समजते काय. परत मार खाशील बघ रवी. खूप पुढे पुढे बोलायला शिकलास तू. कोणाकडून एवढं शिकलास बोलायला. मी नाही बोलत, पण आमच्या शाळेत विचार लिहिलाय, माणुसकी हाच सगळ्यात मोठा धर्म आहे. मग माणुसकी मोठी की जात मोठी. शाळेतलं ठेव शाळेत, समाजात वावरताना जातच मोठी. माणुसकीला कुत्रा पण नाही विचारत. जेव मुकट्याने. पण समाजामध्ये गप्पच म्हणतीये ना. हल्ली तुझी जीभ नुसती पाण्यासारखी चालली आहे. जेव गप्प. नालायक पोरगुटचा नुसता बोलत राहतो, समजत नाही. रवी, ए रवी, पाणी आण रे. रवी, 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 खय रवलो यो पोर. खय गेलो काय माहिती. शाळेतलं ठेव शाळेत, समाजात वावरताना जातच मोठी. माणुसकीला कुत्रा पण नाही विचारत. माका सांगता पाणी लावून पाणी. अरे रामदास भाई पडले मरे. चक्कर गेली वाटलं. रामदास भाई, अरे चक्कर आली पाणी आडा रे, पाणी आडा.
पाणी आणलं पाणी दे लवकर पाणी दे लवकर. शाळेतलं ठेव शाळेत. समाजात वावरताना जातच मोठी. माणुसकीला कुत्रा पण नाही विचारत. पाणी हात चोळ द्यायचे. होय अरे दे पाणी दे. पाणी मार पाणी मार. अरे उठ उठ उठ. सावकाश उठ. उठ. पाणी पाणी घे. पाणी दे पाणी दे त्यांना पाणी दे. चक्कर आले होते रे बाबा. पांडुरंगा प्राण वाचवलंस रे बाबा. प्राण वाचवलंस पांडुरंगा. आता परत काय केलं या पोरान? शिबाय देव बरा कर रे तुमचा. चक्कर येऊन पडलो होतो बाबा. पांडुरंगा प्राण वाचवलेस रे बाबा.